तक तक त्याला आता किती बी करायचं तो व्यायामच करील तो हा व्यायामच करील बघा हा हश हा अरे तुला आपली सांडका बनवायची आहेत बाबा गाळा हात गाळा हात आम्ही हाततोय काय मग गाळा हात लावा नाही खरं संपली हा टाकते हा त्या मच्छी काय राहिली काय सांगत गाळा काय हात लावा मग हा हा काय पैसे लागले तर घ्या हं. बारीक माशी कुठली आहे? शेंडली शेंडली सफेद ती ना